इस न्यूज के प्रायोजक है उमामा फैशन विजापुर बेस सोलापुर। नागपूर मधील एका व्यवसायिकाची 58 कोटीहून अधिक रुपयाची फसवणूक झाल्याचा प्रकार उघडकीस आलाय। ऑनलाइन गेमच्या नावावर सट्टा लावून ही फसवणूक झालाय। ऑनलाइन गेमच्या नावावर सट्टा लावून जास्त नफ्याचे आमिष दाखवून शहरातील एका व्यवसायिकाची 58 कोटीहून अधिक रुपयाची फसवणूक केल्याचं घटना उघडकीस आलाय। या प्रकरणी पीडितेच्या तक्रारीवरून गोंदियातील आरोपी अनंत नवरत्न जैन यांच्या ठिकाणावर छापे टाकण्यात आला, जिथे पोलिसांनी 10 कोटीहून अधिक रोख रकमेसह 4 तोळ्याहून अधिक किमतीचे सोने जप्त केले आहे। सध्या या पैशाची मोजणी सुरू आहे। या प्रकरणातील मुख्य आरोपी दुबईला पळून गेलाय। पीडित शहरातील मोठे धान्य व्यापारी आहेत आणि आरोपी हा त्याचा बिझनेस पार्टनर आहे। याबाबत पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी शहरातील एका व्यावसायिकाने नागपूर पोलिसांच्या सायबर ठाण्यात तक्रार दाखल केली, ज्यामध्ये त्याने नोव्हेंबर 2021 मध्ये आरोपी अनंत जैन आणि त्यांच्या साथीदाराला ऑनलाइन गेम मध्ये 24 तास सट्टा लावून नफा कमावण्याचे आमिष दाखवले। अधिक नफ्याच्या लालसेपोटी हा व्यावसायिक त्यात अडकला आणि 2021 ते 2023 या कालावधीत त्याने सुमारे 63 कोटी रुपये या गेम मध्ये खर्च केले। सुरुवातीला व्यापारीला नफा झाला असला तरी नंतर त्याला नुकसान होऊ लागलं। बीटिंग मध्ये गमावलेले पैसे परत मिळवण्यासाठी पीडितेने मित्र आणि नातेवाईकांकडून पैसे घेऊन सट्टेबाजी सुरू केली, पण तो हरत राहिला। ऑनलाइन गेमच्या नावाखाली आपली फसवणूक झाल्याचं लक्षात येताच त्याने आरोपीला पैसे परत करण्यास सांगितले, मात्र पैसे देण्याऐवजी आरोपीने पीडितेला जीवे मारण्याची धमकी देत 40 लाख रुपयाची खंडणी मागितली। व्यावसायिकाने सायबर पोलिसात सतत छळ आणि 58 कोटी 42 लाख 16 हजार 300 रुपयाची फसवणूक झाल्याचं तक्रार दाखल केली। ऑनलाइन गेम मधील एवढी मोठी घटना समोर येताच सायबर पोलीस आणि गुन्हे शाखेने कारवाईत रात्रीच आरोपीच्या गोंदियातील अड्ड्यावर छापा टाकला। पोलिसांनी आरोपीच्या घरातून 4 किलो सोने आणि 10 कोटीहून अधिक रक्कम जप्त केल्या। नोटा मोजण्यासाठी बँकेतून मशीन मागवण्यात आलाय। सध्या नोटाची मोजणी सुरू आहे। दुसरीकडे छाप्याचा पहिला आरोपी अनंत जैन हा दुबईला पळून गेला होता। परवा एका व्यापारी आमच्याकडे व्हिजिटर म्हणून आला होता आणि ते अत्यंत डिप्रेस्ड स्टेटमध्ये होता। त्यांनी अशा प्रकारची तक्रार केली की एका व्यापारी जे पूर्वी त्यांचे ओळखीचे होता, त्यांचे काही बिझनेस पार्टनर पण होता, त्यांनी त्यांचे हे बिझनेसचे व्यतिरिक्त त्यांना ऑनलाईन गेमिंग मध्ये खिचला, त्यांना इंड्यूस केला एका पासवर्ड यूजर नेम आणि लॉग इन डिटेल्स त्यांचे क्रिएट करून त्यांचे मागचे अंदाजन 1.5 वर्षाचे कालात त्यांचे करून मोठ्या प्रमाणात रक्कम त्यांनी घेतला आणि ते ऑनलाईन ॲपमध्ये ते कॉईन्स त्या रकमाचे कॉईन्स ते त्यांच्याकडे टाकत होता आणि शेवटी अंदाजन त्यांनी 63 कोटीचे वरचे रक्कम त्यांचे अकाउंट्समध्ये त्यांनी ट्रान्सफर केला आणि त्यापैकी काही त्यांना प्रलोभित करण्याचे दृष्टिकोनातून काही पैसे त्यांना परत पण केला, परंतु शेवटी त्यांचे आतापर्यंत 58 कोटीचे सुमारात त्यांची फसवणूक झाल्याची तक्रार त्यांनी केली। ते हे ऑनलाईन गेमिंग ॲपवर खेळताना त्यांचे हे लक्षात आला की हे डॉक्टर्ड ॲप आहे आणि ज्या ज्यावेळी त्यांना जिंकण्याची स्थिती होती तिथे पैसे ज्यावेळी ते टाकत होता ते एरर ॲपमध्ये दाखवत होता आणि इतर वेळी ते मोठ्या प्रमाणात रक्कम हरत होता। जे पूर्णपणे डॉक्टर्ड ॲप होता आणि ज्यावेळी यांचे लक्षात आला त्यावेळी त्यांनी त्यांना हे बोलला की अशा प्रकारचे तुम्ही आमचे फसवणूक केलेली आहे, तर त्यावेळी आणि अत्यंत गंभीर प्रकाराची धमकी पण त्या फिर्यादीला दिली, जेणेकरून फिर्यादी अत्यंत वाईट अवस्थेत झाले, परंतु गुड सेन्स प्रिवेल्ड आणि ते आमच्याकडे आला आणि म्हणून आम्ही काल या प्रकरणात खंडणी फसवणूक IT ॲक्ट इतर आणि इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल केलेले आहे। आरोपीचे कडे आमचे पथक कालच रवाना झाले होते, त्यांची शोध घेण्यात आला परंतु ते मिळून आला नाही, परंतु आज अर्ली मॉर्निंग आवर्समध्ये त्यांचे गोंदिया येथे निवासस्थानची झडतीची प्रक्रिया सुरू करण्यात आली आणि आत्तापर्यंत जी प्राथमिक माहिती ते सर्च ऑपरेशनची आहे, अंदाजन सुमारास 10 कोटीचे आसपास कॅश त्यांचे घरी असल्याचे दिसते,
परंतु त्याचे पूर्णपणे पंचन समोर आणि व्हिडिओ रेकॉर्डिंगवर त्यांचे काउंटिंगची प्रक्रिया सुरू आहे. एक्झॅक्ट किती रक्कम आहे ते नंतर कळते. परंतु अशा प्रकारचे मोठ्या प्रमाणात कॅश आणि काही गोल्ड बिस्किट्स पण त्यांचे गोंदिया येथे निवासस्थानी सापडलेले आहेत. सदर आरोपी यांचे शोध मोहीम सुरू आहे. एक स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम ज्यामध्ये सायबर आणि क्राईम ब्रांचचे अधिकारीचे समावेश आहे ते सदर तपास करत आहे. अशा प्रकारचे ऑनलाईन गेमिंग ॲपमध्ये डॉक्टर असतात आणि लोकांनी बरेच वेळी व्हेरीफाय न करता अशा प्रकारचे घटनामध्ये त्यांचे ते विक्टिमाइज होतात. म्हणून लोकांना थोडा सावधानी बरतणे अत्यंत गरजेचे आहे. या प्रकरणमध्ये या पूर्ण कॉन्स्पिरसीमध्ये सर्व्हर्स कुठे होती, सर्व्हर्स कोण तयार केला होता, त्याचे इंटरनॅशनल रॅमिफिकेशन काय आहेत, ते सर्व दृष्टिकोनातून सदर प्रकरणात तपास. सर, यामध्ये आणखी एकमेव पहिले तक्रारदार आहे, नक्कीच यामध्ये इतर आणखी फिर्यादी असण्याची शक्यता आहे. कारण प्राथमिक जे फिर्यादी करून माहिती मिळते अशा प्रकारचे मध्य प्रदेश, छत्तीसगड आणि नागपूरचे इतर आरोपी यांचे पण सदर व्यक्तींनी युजर नेम आणि पासवर्ड क्रिएट करून त्यांना दिला होता. तर आता फिर्यादी आणखी येतील तर ते तपासची दायरा वाढू शकतील किंवा इतर गुन्हा पण दाखल होऊ शकतील. ते सध्या आता अत्यंत गुप्तरित्याने हे पूर्ण प्रकरण हाताळण्यात आला होता. आता लोकांना ज्यावेळी कळेल शक्यता आहे की आणखी जास्त फिर्यादी येऊ शकतो. कधी संपर्कात आला होता आणि साधारण कधीपासून त्याची फिर्यादी अत्यंत जुने काळापासून त्यांचे बिझनेस पार्टनर होता. परंतु पोस्ट कोरोनाचे काळात यांनी अशा प्रकारचे त्या आरोपींनी यांचे ऑनलाईन गेमिंगमध्ये त्यांना इंड्यूस करून त्या प्रकरणात त्यांची फसवणूक केलेली आहे. आणि हे जे प्रथम वेळी जे त्यांचे युजर नेम आणि आय डी क्रिएट झाला होता ते सुमारास नोव्हेंबर 2021 मध्ये फर्स्ट टाईम यांचे युजर नेम आणि पासवर्ड आणि लॉग इन डिटेल्स क्रेडेन्शियल्स तयार. सर, आतापर्यंत किती रक्कम जप्त करण्यात आलेली आहे आतापर्यंत? मी सांगितले आता म्हणजे सर्च ऑपरेशन सुरू आहे. आतापर्यंत जे त्यांनी कन्सील्ड स्थितीत ते घरी जे कॅश ठेवले होते आतापर्यंत प्राथमिक रीत्याने 10 कोटीचे सुमारास असतील असं वाटते. आणि काही गोल्ड बिस्किट्स पण जप्त करण्यात आलेली आहे. पूर्ण काउंटिंग झाल्यानंतर एक्झॅक्ट कळेल. नक्कीच असू शकते. इतर देशाचे बाहेर पण याची लिंक असू शकते. कारण याचे काही सर्व्हर्स देशाचे बाहेर पण असल्याची आरोपी सध्या फरार आहे. आरोपीचे शोध मोहीम आम्ही रेडीमेड कापड क्षेत्रात अग्रेसर असलेलं एकमेव नाव म्हणजे उमामा कलेक्शन. बच्चों से लेके बड़ों तक एक ही चॉइस उमामा फैशन. आमच्या इथे जीन्स, टी शर्ट्स, ट्राउजर्स, शर्ट्स, पॅन्ट्स, जॅकेट्स आदी व्हरायटीज उपलब्ध. तसेच दिवाळी, होळी, रमजानी, बकरी ईद, आंबेडकर जयंतीचेही शॉपिंग करा. आमच्या ग्राहकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादानंतर उमामा फॅशन मक्का मस्जिद शेजारी बिजापूर्वे सोलापूर. संपर्क 9921037494.